नमस्कार मंडळी, मी भानुदास BBS विलेज किचन टीममध्ये आपलं स्वागत आहे। कसं काय मंडळी, बरं आहे का? असायलाच पाहिजे, कुणाला सांगायचं आहे। चला तर बघूया आज महाराष्ट्राची अस्सल खरडा भाकरी आज आपल्या चॅनलवर बघायची आपण। चला तर या मित्रांनो बघूया। माझी तर फेवरेट आहे, तुमची फेवरेट असेल। खरडा भाकरी म्हटलं तर कुणाला नाही आवडणार। या तर बघूया त्याची रेसिपी काय असणार आहे, या माझ्या मागे। कांदा आणि टोमॅटो मिरच्या आलं शेंगदाणे मीठ कोथिंबीर
चला तर या मित्रांनो बघूया आपली अस्सल महाराष्ट्राची फेमस खरडा भाकरी कशी झाली आहे या मी टेस्ट करतोय. तुम्ही टेस्ट करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अमेझिंग झालेलं आहे मित्रांनो, तुम्ही करून बघा झणझणीत खरडा भाकरी.